नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. भटकळा सायकल चोरा अटक, पोलिसाक फसवून चोर फरार. भटकळ कारवार तालुक्याच्या भटकळ शहरात गेल्या बऱ्याच दिवसाच्या सायकल आणि बाईक चोरीचे प्रमाण वाढत आशिल्ल्यान पोलिसांन माहिती संग्रह करून अखेर या आरोपीक अटक केले. अटक केलेला आरोपी भटकळ शहराच्या कोटेश्वर रस्त्यावेलो मंजू कोरगर हेका तेमगेल्या घरात अटक केली आणि तेणी चोरी केलेल्या सायकल आणि बायकाची तपास करून 25 सायकल आणि 3 बायका जप्त करून ताब्यात घेतले. आरोप्याक ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यार घेऊन वयतना आपण कपडे बदलता असे सांगून आरोपी मंजू आपल्या चाणाक्षपणान फरार जाल्ली घटना घडली. ही बातमी कळटरेत चोरी जाल्ल्या सायकल आणि बायकाचे मालक स्टेशनार येऊन आपापली वाहनं आणि सायकल दिया म्हणून पोलिसांक विनंती केली. या घटनेची नोंद भटकळ शहर पोलीस ठाण्यावर दाखल झाला. कारवार काळी पुलावेल्यान होडी घेयल्या एक युवतीक लायफ गार्डान वाचयले. कारवार काळी पुलार काल सांजेच्या एक तरुणीन पुलावेल्यान अकस्मात होडी घेयली पळोवन कोडिवा काळी रिव्हर गार्डनाच्या लायफ गार्ड मयूर आणि किशन हेमी ताबडतोब बोटी रचून त्या तरुणीक बुडचे वाचयले. ती तरुणी अस्वस्थ जाल्ल्यान तेका ताबडतोब कारवार जिल्हा आस्पत्रेत आयसीयूत दाखल केला. आज तेगेली प्रकृती सुधारणा जाला अशें कळला. उडी घेयले चलयले नाव अनुपमा असून ती कोण देवबागची म्हणतात तर कोण कारवारची म्हणतात, पण तेगेल्या प्रकृती सुधारणा जातरेत नक्कीच तेगेलो पत्तो कळटलो. कारवार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस आस्पत्रेत येऊन पुढे तपास करतात. उडी म्हणा का धर कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिका कळवणी. तुमगेल्या घरात जाल्लो कचरो भायर रस्त्यार गटारात वा खाली जाग्यार उडोवचो सोडून वोल आणि सुको कचरो वेगवेगळो संग्रह करून दवरा. ग्रामपंचायतचे वाहन हर 2 दिवसांत तुमगे दारात येऊन तो कचरो व्हरची व्यवस्था करतले. या कचऱ्याचे सारेकन योग्य दरात विकून सार्वजनिकांक आणि ग्रामपंचायतीक आर्थिक सहाय्य जातले. हेजेन परिसर स्वच्छ उरतलो. सार्वजनिकांन हेजो लाभ घेवचो आणि ग्रामपंचायती सहकार्य करचे. अधिक माहितीसाठी ग्रामपंचायत कार्यालयाक संपर्क करचो असे चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. बीजेपी पक्षालो तत्व सिद्धांत मानून 200 पेक्षा जास्त काँग्रेस कार्यकर्ते बीजेपीत सामील. मुंडगोड कारवार जिल्ह्याच्या मुंडगोड तालुक्याच्या इंदूर ग्रामातल्या 200 पेक्षा जास्त काँग्रेस कार्यकर्त्यांनी बीजेपी पक्षाचो तत्व सिद्धांत मानून मंत्री शिवराम हेब्बार हेमगेल्या रयत कार्मिक हेमगेल्या सवलतीच्या योजनेचं केले क्षेत्राच्या अभिवृद्धी कार्यान प्रेरित जाऊन इंदूर ग्रामपंचायत व्याप्तीचे 200 पेक्षा जास्त काँग्रेस कार्यकर्ते बीजेपी पक्षात सामील झाले. या कार्यकर्त्याक मंत्री हेब्बार मी पक्षाचो शालू घालून आत्मीयतेन स्वागत करून पक्षात घेतले. या वेळार मंडळाध्यक्ष नागभूषण हावळगी, रवी गौडा पाटील, बूथ स्तरावेले पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक हजर आशिले. ಬಿಜೆಪಿ ಸೇರಿರಲಿದ್ದು ಸುಮಾರಿಗೆ ಈಗ ಆಗಿರೋರು ತಮ್ಮ ಮುಂದಿನ ಆಸನಗಳಲ್ಲಿ ಹೋಗಿ ನೋಡಬೇಕು. ರಾಜು ಶ್ರೀಗಟ್ಟಿ, ಮೈಲಾರಿ ಹರಿಜನ್, ರಮೇಶ್ ಹರಿಜನ್, ಕಲ್ಮೇಶ್ ನೀಲಪ್ಪ ಹರಿಜನ್, ಅರ್ಜುನ್ ಹರಿಜನ್, ಸಂಭಾಜಿ ಮೊಗಲ್ಕಟ್ಟೆ, ಕಲ್ಮೇಶ್ ಹರಿಜನ್, दुर्गप्पा हरिजन. कारवार जिल्ह्याच्या काँग्रेस प्रमुखान चित्रदुर्गा चळ्ळीकेरेत भारत जोडो यात्रेत भाग घेलो. कारवार एआयसीसी प्रमुख राहुल गांधी नेतृत्वात चलच्या भारत जोडो यात्रेत बुधवाराक कारवार जिल्ह्याचे आमदार आणि काँग्रेस मुखंडान भाग घेलो. चित्रदुर्गाच्या चळ्ळीकेरे हिंगा यात्रेत भाग घेयले माजी आमदार सतीश सैल, मंकाळू वैद्य, हेमी राहुल गांधी आणि केपीसीसी अध्यक्ष DK शिवकुमार हेमच्याबरोबर पादयात्रेत सहभागी झाले. इतलेच नाही तर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष
भीमण्णा नाईक आणि खूपशे काँग्रेस कार्यकर्ते कारवार नगरसभेचे सदस्य हेमी भाग घेयले. या वेळार माजी मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि इतर मुखंडाबरोबर सतीश सैल आणि भीमण्णा नाईक हेमी भेट घेऊन चर्चा केली. माय मराठा लग्न.com या लग्न जुळवच्या संस्थेत नाव, जात, फोटो, ईमेल आणि फोन नंबर देऊन मोफत रजिस्टर करा. हिंदू धर्माच्या आपल्या लाईफ पार्टनराक इच्छुक आशिल्ल्यान माय मराठा लग्न.com या वेबसायटाचेर वय, जात आणि शिक्षण नमूद करून तुम्ही जीवनसाथी शोधा. अधिक माहितीसाठी संपर्क करा माय मराठा लग्न.com. मोबाईल नंबर 8277089755. यादुरू माय मराठा लग्न.com बेस्ट मॅट्रिमनी सर्व्हिस. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.